नमस्कार, मी सौ अनुजा देवभानकर, आदर्श विद्यालय मुलींचे हायस्कूल, नातूबाग, शुक्रवार पेठ, पुणे 2 या प्रशालेमध्ये इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनींचे गणिताच्या पहिल्या तासिकेमध्ये सहर्ष स्वागत करते. विद्यार्थिनींनो, आज आपला गणिताचा पहिलाच तास आहे. 8वीला जसं गणिताचं फक्त तुम्हाला एकच पुस्तक होतं, तसं मात्र आता 9वीमध्ये नाही. यावर्षी 9वीसाठी तुम्हाला गणिताची 2 क्रमिक पुस्तके ही असणार आहेत. ती पुस्तके म्हणजे गणित भाग 1 व गणित भाग 2 अशा 2 पुस्तकांचा तुम्हाला यावर्षी अभ्यास करायचा आहे. गणित भाग 1मध्ये सगळा बीजगणिताचा भाग असणार आहे आणि गणित भाग 2मध्ये भूमितीचा भाग हा तुम्हाला अभ्यासायला असणार आहे. तर आज आपण गणित भाग 1 यामधील अभ्यास शिकणार आहोत. बघा, तुमच्याकडे पुस्तके सगळ्या जणींकडे असतीलच असं नाही, म्हणून तुम्हाला या ठिकाणी समोर गणित भाग 1 इयत्ता 9वी या पुस्तकाचे मुखपृष्ठ म्हणजे पहिलं पान तुम्हाला या ठिकाणी समोर दिसत आहे. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये एकूण किती प्रकरणं आहेत, त्याची अनुक्रमणिका ही सुद्धा तुम्हाला समोर दिसत आहे. या अनुक्रमणिकेमध्ये एकूण 7 प्रकरणं आहेत. त्यातील पहिली 3 किंवा 4 प्रकरणे ही प्रथम सत्रासाठी असतील आणि उरलेली प्रकरणे ही द्वितीय सत्रासाठी असणार आहेत. भाग 1 हा लेखी पेपर 40 गुणांचा असणार आहे व भाग 2 हा सुद्धा लेखी पेपर 40 गुणांचा असणार आहे. तर आज आपण गणित भाग 1 मधील प्रकरण पहिले संच या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. संच हा जो घटक आहे हा पूर्णपणे तुम्हाला नवीन आहे, कारण आधीच्या कुठल्याही इयत्तेमध्ये हा अभ्यास तुम्ही केलेला नाही. त्यामुळे अतिशय सोपा समजायला असा हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. बघा, पुस्तकाचं पहिलं पान जे आहे ते आता तुमच्यासमोर येणार आहे. प्रकरण पहिले संच. यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत ते त्या ठिकाणी खाली चौकोनात दिलेलं आहे. बघा, चला शिकूया. संच ओळख, संचाचे प्रकार, व्यंगचित्रे, समान संच, उपसंच, विश्वसंच, पूरक संच, छेदसंच, संयोग संच, संचातील घटकांची संख्या इत्यादी सगळ्या बाबी आपल्याला या प्रकरणामध्ये शिकायच्या आहेत. तर आपण आता या प्रकरणाला शिकायला सुरुवात करूयात. संच. बघा, जरा आठवूया. आता खाली काही चित्र दिलेली आहेत, तर त्या चित्रांमध्ये तुम्हाला वस्तुसमूह दिसत आहेत. बघा, पहिल्या चित्रामध्ये अनेक फुलं एकत्र आलेली आहेत. जेव्हा अनेक फुलं एकत्र येतात तेव्हा आपण त्याला फुलांचा गुच्छ म्हणतो. तसंच दुसऱ्या चित्रामध्ये किल्ल्यांचा जुडगा त्या ठिकाणी आहे. अनेक पक्षी जेव्हा येतात तेव्हा पक्ष्यांचा थवा, अनेक वह्या जेव्हा असतील तेव्हा वह्यांचा गठ्ठा आणि अनेक संख्या जेव्हा असतील तेव्हा संख्यांचा गट. म्हणजे आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे समूह हे या चित्रामध्ये दिसत आहेत. वरील प्रत्येक समूहासाठी आपण विशिष्ट शब्द वापरतो. म्हणजे अनेक फुलांचा समूह आहे म्हणून फुलांचा गुच्छ, अनेक किल्ल्या त्या ठिकाणी आहेत म्हणून किल्ल्यांचा जुडगा. त्या समूहासाठी आपण विशिष्ट शब्द त्या ठिकाणी त्याला वापरलेला आहे. मग या सर्व उदाहरणात समूहातील घटक आपणास अचूक व नेमकेपणाने सांगता येतात. वस्तूच्या अशा समूहांना संच असे म्हणतात. बघा, संच म्हणजे काय, तर ज्याचे घटक आपण अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकतो त्याला आपण संच असे म्हणतो. हे 2 शब्द फार महत्त्वाचे आहेत, अचूक आणि नेमके. आता हे म्हणजे नेमकं काय ते आता अजून खाली उदाहरणं दिले आहेत, त्यावरनं तुम्हाला अधिक स्पष्ट होईल. बघा, आता हे समूह पहा. खाली अजून उदाहरणं दिलेली आहेत, ते मी वाचतेय. बघा, गावातील आनंदी मुले, वर्गातील हुशार मुले. समूहाच्या या दोन्ही उदाहरणांमध्ये आनंदी आणि हुशार या दोन्ही शब्दांचे अर्थ सापेक्ष आहेत. म्हणजे आनंदी वृत्ती व हुशारी या दोन्ही शब्दांचे अर्थ नेमकेपणाने सांगता येत नाहीत, म्हणून या समूहांना संच म्हणता येणार नाही. आता इथं जी 2 उदाहरणं दिलेली होती की गावातील आनंदी मुले
आणि वर्गातील हुशार मुले. आता या ठिकाणी व्यक्तिसापेक्षता येते की प्रत्येकाच्याच मते गावातील आनंदी मुले सारखीच येतील का? नाही. एखाद्याला एक आनंदी वाटेल तर दुसऱ्याला तो आनंदी वाटू शकत नाही. म्हणजेच व्यक्तीनुसार त्या ठिकाणी बदल येतो. त्यावेळेस आपण ते घटक हे नेमके सांगू शकत नाही. तसंच हुशार मुलांच्या बाबतीत एखाद्याला तो मुलगा हुशार वाटत असेल तर तो दुसऱ्याला हुशार वाटतच असेल असं नाही. म्हणजे व्यक्तिसापेक्षता त्या ठिकाणी येते. म्हणजेच आपल्याला त्यावेळेस ते घटक हे नेमके सांगता येत नाही. मग ज्या वेळेस घटक नेमके सांगता येत नाही त्यांना आपण संच म्हणू शकत नाही. जेव्हा घटक अचूक आणि नेमकेपणाने सांगता येतात तेव्हाच आपण त्याला संच म्हणू शकतो. आता खाली काही अजून उदाहरणं दिली आहेत तर त्यावरून तुम्ही कोणत्या समूहाला संच म्हणाल हे त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. बघा मी ते उदाहरणं वाचतीये. वाचल्यावर तुमच्या मनामध्ये लगेचच उत्तर तयार होईल की कोणता समूह हा संच आहे आणि कोणता समूह हा संच नाही. बघा पहिलं उदाहरण आहे आठवड्याचे 7 वार. बघा हा संच होईल का नाही? कोणालाही जर विचारलं तर आठवड्याचे 7 वार हे सगळेजण नेमके तेच घटक सांगतील. म्हणजे कोणते? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. कोणालाही जरी विचारलं तरी आठवड्याचे 7 वार सगळेजण हेच सांगतील. यापेक्षा वेगळं कोणी सांगेल का? अर्थातच नाही. म्हणजेच या समूहामध्ये आपण त्यातले घटक हे अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकतो. म्हणून हा जो समूह आहे तो संच आहे की नाही? अर्थातच आहे. दुसरं बघा एका वर्षाचे महिने. आता मनामध्ये उत्तर तयार झालं असेल की हा संच आहे की नाही. कोणालाही जरी विचारलं तरी एका वर्षाचे महिने किती असतात? 12. मग ती कोणकोणती आहेत तुम्हाला माहिती आहे? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ते डिसेंबर ही सगळी एका वर्षाची महिने आहेत. मग हे सुद्धा घटक आपण अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकतो. म्हणून हे सुद्धा संचाचं उदाहरण आहे. तिसरं उदाहरण बघा वर्गातील शूर मुले. आता शूर असा शब्द वापरलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे यामध्ये व्यक्तिसापेक्षता येऊ शकते. प्रत्येकालाच एखादा मुलगा शूर वाटेल किंवा जी मुलं शूर वाटतात ती त्या प्रत्येक व्यक्तीला वाटत असतीलच असे नाही. म्हणून यामध्ये आपण घटक हे अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकत नाही. म्हणून हे संचाचं उदाहरण नाही. त्यानंतर चौथं बघा उदाहरण पहिल्या 10 मोजसंख्या. पहिल्या 10 मोजसंख्या म्हणजे 1 ते 10च्या सर्व संख्या. कोणालाही जरी विचारलं तरी प्रत्येकजण हेच उत्तर देणार आहे. म्हणजे यामध्ये आपण घटक अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकतो. म्हणूनच हे उदाहरण संचाचं आहे. महाराष्ट्रातील बळकट किल्ले हे 5वं उदाहरण आहे. आता मग हे संचाचं उदाहरण होईल की नाही? अर्थातच नाही. एखादा किल्ला एखाद्याला बळकट वाटत असेल परंतु तो दुसऱ्या व्यक्तीला बळकट वाटत नसेल. म्हणजेच यामध्ये आपण संचामध्ये ते घटक अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकत नाही. म्हणून हे संचाचं उदाहरण नाही. 6वं शेवटचं उदाहरण बघा आपल्या सूर्यमालेतील ग्रह. सूर्यमालेमध्ये एकूण 7 ग्रह आहेत. कोणालाही जर विचारलं तर तुम्ही त्या ग्रहांची नावं सांगू शकता. म्हणजेच कोणकोणते ग्रह आहेत? शुक्र, बुध, गुरु, शनी, युरॅनस, नेपच्यून आणि आपला पृथ्वी ग्रह, मंगळ ग्रह ही सगळी 7 ग्रह आपल्या सूर्यमालेमध्ये आहेत. म्हणजे हे घटकसुद्धा आपण अचूक आणि नेमके सांगू शकतो. म्हणून हे सुद्धा संचाचं उदाहरण आहे. म्हणजे आता तुम्हाला थोडीशी कल्पना आली असेल की संच म्हणजे काय, संच कोणाला म्हणायचं. मग आपण आता संचाची व्याख्या बघूयात की संच म्हणजे काय. बघा आता या ठिकाणी पुस्तकाचं 2रं पान तुमच्यासमोर आलेलं आहे. त्या ठिकाणी त्या 2ऱ्या पानामध्ये तुम्हाला संचाची व्याख्या सुरुवातीला दिली आहे. संच म्हणजेच सेट्स. ज्या समूहातील घटक अचूक व नेमकेपणाने, हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, ज्या समूहातील घटक अचूक व नेमकेपणाने सांगता येतात त्या समूहांना संच असे म्हणतात. कळली असेल तुम्हाला संचाची व्याख्या. संचाला महासंच लिहायचा कसा असतो ते आता पुढे त्यांनी सांगितलेलं आहे. संचाला नाव देण्यासाठी सर्वसाधारणपणे ABC
ते झेडपर्यंत यापैकी इंग्रजी वर्णमालेतील पहिल्या लिपीतील अक्षरे वापरतात. म्हणजे संचाला जर नाव द्यायचं असेल तर इंग्रजी कॅपिटल लेटर्स A to Z यांचा आपण वापर करू शकतो. आणि त्या संचाचे जे घटक आहेत ते दाखवण्यासाठी ABC म्हणजे स्मॉल लेटर्स इंग्रजी यांचा वापर हा केला जातो. बघा, संच म्हणजे काय? जे घटक अचूक आणि नेमकेपणाने आपण सांगू शकतो अशा समूहांना संच म्हणतात. संचाला नाव हे कॅपिटल लेटरमध्ये देतात आणि त्यातले घटक हे स्मॉल लेटर्सने दाखवतात. पुढे बघा, ए हा संच म्हणजे स्मॉल ए हा कॅपिटल एचा घटक आहे. हे ए हा त्याचा घटक त्या ठिकाणी चिन्ह दाखवलेलं आहे बघा, म्हणजे कर्वमध्ये ई हा काढलेला आहे या पद्धतीने लिहितात. म्हणजे स्मॉल ए घटक आहे कॅपिटल एचा असा त्याचा अर्थ होतो. आणि ए हा संच एचा घटक नाही हे जर असेल तर त्या कर्व ईमध्ये तिरपी रेष मारतात ते दाखवण्यासाठी. बघा, स्मॉल ए हा कॅपिटल एचा घटक असेल तर मध्यभागी त्याच्या कर्वमध्ये ई काढलेला आहे. आणि जर घटक नसेल तर त्या कर्व ईमध्ये तिरपी रेष मारलेली आहे. त्याचं वाचन कसं करायचं? स्मॉल ए हा संच एचा घटक आहे किंवा स्मॉल ए हा संच एचा घटक नाही. तुम्हाला आता लक्षात आलं असेल. आता खाली काही संचाची त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. एन म्हणजेच नॅचरल नंबर्स. कॅपिटल एन जो आहे तो नैसर्गिक संख्या समूह म्हणजेच सेट ऑफ नॅचरल नंबर्स. नॅचरलचा एन त्या ठिकाणी वापरलेला आहे म्हणून कॅपिटल एन हे त्या संचाला नाव दिलेलं आहे. आणि त्यामध्ये कोणकोणते घटक येतात? नॅचरल म्हणजेच नैसर्गिक संख्या ज्या आपण निसर्गात वापरतो त्या. म्हणजे आपण कुठली वस्तू घ्यायला गेली तर कमीत कमी ती आपल्याला 1 रुपयापासून मिळते. मग 1 रुपयापासून पुढे 0 रुपयाची वस्तू कोणती मिळते का आपल्याला बाजारामध्ये? कोणता दुकानदार सांगतो का आपल्याला की या वस्तूची किंमत 0 रुपये आहे? तर नाही. निसर्गात जे आपण वापरतो ज्या संख्या त्या 1 पासून सुरू होतात म्हणून 1, 2, 3 पुढे अशा अनंत संख्या या संच समूहामध्ये येतात. त्याला आपण नैसर्गिक संख्या संच असे म्हणतो. आणि नैसर्गिक म्हणजे नॅचरल म्हणून कॅपिटल एनने तो दाखवला जातो. कळलं? नैसर्गिक या 1 पासून सुरू होतात आणि त्यासाठी कॅपिटल एन हे अक्षर वापरतात. पुढे आहे डब्ल्यूसाठी पूर्ण संख्या संच. होल नंबर्स, सेट ऑफ होल नंबर्स. होलसाठी तो होलचा डब्ल्यू त्या ठिकाणी कॅपिटल हे अक्षर वापरलं गेलेलं आहे. आता तिथं पूर्ण म्हणजे त्यामध्ये शून्यसुद्धा आलेलं आहे. 0, 1, 2, 3 याप्रमाणे पुढे सगळ्या संख्या त्याच्यामध्ये येतात. त्यानंतर पुढचं आहे आय, कॅपिटल आय म्हणजे सेट ऑफ इंटिजर्स म्हणून आय वापरलेला आहे. यामध्ये सगळ्या धनसंख्या, ऋणसंख्या आणि 0 या सगळ्या संख्यांचा समावेश या संचामध्ये होतो. त्याला म्हणायचं पूर्णांक संख्या संच. बघा, संचाला नाव हे कॅपिटल लेटरमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी कॅपिटल एन म्हणजे नैसर्गिक संख्या संच, डब्ल्यू म्हणजे पूर्ण संख्या संच, आय म्हणजे पूर्णांक संख्या संच आणि पुढे क्यू हा सर्व परिमेय संख्यांचा संच, सेट ऑफ रॅशनल नंबर्स आणि आर हा वास्तव संख्या संच म्हणजे सेट ऑफ रिअल नंबर्स आहे. तुम्हाला आता हे सगळे कळले असतील. बघा, एन म्हणजे नैसर्गिक, डब्ल्यू म्हणजे पूर्ण आणि आय म्हणजे पूर्णांक. एन म्हणजे निसर्गात वापरणाऱ्या 1 पासून, डब्ल्यू म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये 0 आलेलं आहे आणि पूर्णांकामध्ये सर्व धन, ऋण आणि 0 या सगळ्या संख्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. संच आता कशा पद्धतीने लिहिला जातो ते आता बघणार आहोत आपण. संच लिहिण्याच्या पद्धती. यामध्ये 2 पद्धती आहेत. त्यातली फक्त एकच पद्धत आज आपण अभ्यासणार आहोत. संच लिहिण्याच्या 2 पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत जी आहे ती यादी पद्धती, लिस्टिंग मेथड और रोस्टर मेथड. यादी पद्धत. जशी आपण किराणाची यादी करतो, बाहेर आपल्याला काय सामान आणायला जायचं असेल किराणा दुकानात तर आपल्याला सगळं तिथे लक्षात राहू शकत नाही घरून जाताना, म्हणून आपण घरून काय करतो त्याची यादी करतो. तसंच इथे संच लिहिण्याची सुद्धा यादी पद्धती आहे. मग ती नेमकी काय आहे ते बघा, मी वाचतीये.
या पद्धतीत संचाचे सर्व घटक महिरपी कंसात लिहितात. वरती आत्ताच आपण बघितलं महिरपी कंस कशा पद्धतीने काढला जातो. जेव्हा आपण नैसर्गिक संख्या संच, पूर्ण संख्या संच दाखवला तेव्हा तो महिरपी कंसामध्येच लिहिला होता. व प्रत्येक घटक वेगळा दाखवण्यासाठी 2 लगतच्या घटकांमध्ये स्वल्पविराम देतात. यामध्ये घटकाचा क्रम महत्त्वाचा नसतो, पण सगळे घटक दर्शवणे आवश्यक असते. बघा, म्हणजे संच यादी पद्धतीने लिहिताना कोणकोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या. पहिलं म्हणजे संचाला नाव हे कॅपिटल इंग्रजी लेटरने द्यायचं. त्यानंतर संच लिहिताना बरोबर पुढे महिरपी कंस करायचा आणि त्यातले घटक हे स्वल्पविरामाने प्रत्येक घटक वेगळा करायचा आणि घटक लिहून झाल्यावर परत महिरपी कंस पूर्ण करायचा. आणि यामध्ये क्रमाला महत्त्व नसतं, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी 1 2 3 लिहिले काय किंवा 3 2 1 लिहिले काय, क्रमाला महत्त्व नाही, परंतु प्रत्येक घटक हा अचूक आणि नेमका त्या ठिकाणी आला पाहिजे. क्रमाला त्या ठिकाणी फार महत्त्व नाही. ते कसं, तर त्यांनी पुढे एक उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण 1 ते 10 मधील विषम संख्यांचा संच यादी पद्धतीने पुढील प्रमाणे लिहिता येईल. आता विषम संख्या कोणकोणत्या आहेत 1 ते 10 मधल्या त्या तुम्हाला सांगता येतात का? बघा बरं. विषम म्हणजे ज्यांना दोन्ही भाग जात नाही अशा 1 ते 10 मधल्या तुम्हाला सांगायच्या आहेत. जसे ए बरोबर, बघा आता लिहिला कसा आहे संच, कॅपिटल ए बरोबर म्हणजे कॅपिटल लेटरने त्या संचाला नाव दिलेलं आहे, बरोबर पुढे महिरपी कंस काढलेला आहे आणि 1 ते 10 मधल्या विषम संख्या ज्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत 3 स्वल्पविराम 5 स्वल्पविराम 7 स्वल्पविराम 9. म्हणजे एवढ्याच विषम संख्या आहेत फक्त 1 ते 10 मध्ये. किंवा त्याचा क्रम बदलला 7 3 5 9 आणि मग महिरपी कंस पूर्ण केला. म्हणजे या ठिकाणी क्रमाला महत्त्व नाही, पण 1 ते 10 मध्ये कोणत्या विषम संख्या आहेत ते घटक त्या ठिकाणी अचूक आणि नेमके आलेले पाहिजेत. तसंच अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे बघा, जेव्हा आपण यादी पद्धतीने संच लिहितो त्यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. अजून एक बघा काय उदाहरण दिलेलं आहे. जसे रिमेंबर या शब्दातील अक्षरांचा संच. आता रिमेंबरमध्ये कोणकोणते अक्षर आलेले आहेत बरं? पहिल्यांदा आर आलाय, मग ई आलाय, एम आलाय, परत ई आलाय, परत एम आलाय, बी आलाय, मग परत ई आलाय आणि आर आलेला आहे. म्हणजे ई 3 वेळेस, एम 2 वेळेस आणि आर सुद्धा 2 वेळेस आलेला आहे. मग आपण जसं किराणाची यादी करतो तेव्हा साखर किंवा तांदूळ आपण दोनदा लिहितो का यादीत? नाही, एकदाच लिहितो साखर किती किलो आणायची आहे किंवा तांदूळ किती किलो आणायचा आहे. म्हणजे यादी करताना तो घटक आपण एकदाच लिहितो. तसंच इथं सुद्धा आहे की यादी पद्धतीने ते घटक लिहिताना ते एकदाच लिहायचे. म्हणजे आर जरी 2दा आलेला असला, ई जरी 3दा आलेला असला तरी तो यादी करताना एकदाच लिहायचा आहे, पण तो घटक मात्र त्या यादीमध्ये आला पाहिजे. बघा मग कसा लिहिलेला आहे त्यांनी, त्याला नाव दिलेलं नाही पण अक्षरांचा संच आर ई एम बी असा लिहितात. रिमेंबर या शब्दात आर एम ई ही अक्षरे एकापेक्षा अधिक वेळा आलेली असली तरी ती एकदाच लिहिलेली आहेत. म्हणजे आता संच म्हणजे काय? जे घटक आपण अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकतो त्याला आपण संच म्हणतो. संच लिहिण्यासाठी कॅपिटल लेटरचा वापर करतात आणि संचातील घटक लिहिण्यासाठी स्मॉल लेटर्सचा वापर करतात. संच लिहिताना महिरपी कंसामध्ये घटक लिहिले जातात. संच लिहिण्याच्या 2 पद्धती आहेत. त्यातली आपण पहिली पद्धत पाहिली, यादी पद्धत. यादी पद्धतीने लिहिताना क्रमाला महत्त्व नसतं, परंतु जर तो घटक एकापेक्षा जास्त वेळा येत असेल तर त्या ठिकाणी तो एकदाच लिहिला गेला पाहिजे. एवढं फक्त यामध्ये लक्षात ठेवायच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला आत्ता सांगितलेल्या आहेत. तर त्यावर आधारित जो सराव संच आहे तो आता आपण बघूयात. तुम्हाला संच आणि संच लिहिण्याची यादी पद्धत ही समजली असेल असे मी गृहीत धरते. ठीक आहे, बघायचा ना मग सराव संच? ठीक आहे, बघा आता तुमच्यासमोर सराव संच 1.1 त्यामध्ये आहे पुढील संच. पहिला प्रश्न, यादी पद्धतीने लिहा. बघा पहिला प्रश्न यादी पद्धतीने आत्ताच आपण बघितलं. मग पहिलं उदाहरण काय बघा, समपूर्णांक संख्यांचा संच.
आता या ठिकाणी आधी तुम्ही काय करणार, एक इंग्रजी लेटर घेणार कॅपिटल, त्याला नाव देणार ए टू झेड, कोणतंही तुम्ही अक्षर घेऊ शकता. समजा आपण घेतलं ए बरोबर, कॅपिटल लेटरमध्ये ए बरोबर, पुढे महिरपी कंस आणि त्यामध्ये समसंख्या पूर्णांक. आपण पूर्णांक मगाशीच बघितल्या, इंटिजर्स आय. मग त्या ठिकाणी सम पाहिजेत. सम म्हणजे बेच्या पाड्यात येणाऱ्या. मग कोणकोणते येतील, 2. मग प्रत्येक घटकानंतर काय द्यायचं आहे आपल्याला, स्वल्पविराम. म्हणजेच ए बरोबर महिरपी कंसात समसंख्या म्हणून 2, 4, 6, 8 अशा अनंत येतील. म्हणून कॉमा देऊन पुढे काय करायचे, टिंब द्यायचे, म्हणजे डॉट डॉट द्यायचा आणि महिरपी कंस शेवटी काय करायचा, पूर्ण करायचा. कळलं सगळ्यांना? बघा, ए बरोबर महिरपी कंस 2, 4, 6, 8 आणि कॉमा करून पुढे डॉट डॉट आणि महिरपी कंस पूर्ण करायचा. हा झाला समपूर्णांक संख्यांचा संच. दुसरं उदाहरण बघा, 1 ते 50 मधील सम मूळ संख्यांचा संच. आता मूळ संख्या कोणाला म्हणायचं, तर ज्या संख्या कोणत्याही संख्येच्या पाढ्यात येत नाहीत अशा. 1 ही मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. मग पुढची कोणती आहे मूळ, 2 आहे. 2 कुणाच्याच पाड्यात येत नाही. त्यानंतर कोणती आहे, 3 आहे. त्यानंतर पुढे कोणती आहे, 4 येते 2च्या पाड्यात, त्याच्यामुळे 3 नाही होऊ शकत. 5 आहे, मग 7 आहे, 8 नाही, 9 नाही कारण त्या पाड्यात येतात, 10 पण नाही, मग 11 आहे. मग अशा 50पर्यंत बघायच्या आणि त्यामधली सम शोधायची आहे. पण ज्या मुली स्कॉलरशिपला होत्या त्यांना माहिती आहे की सममूळ संख्या ही फक्त एकच आहे. मूळ पण पाहिजे आणि सम पण पाहिजे, म्हणजे 2च्या पटीतील पाहिजे. तर तुम्ही त्याला आता वेगळं नाव द्या, बी द्या. कॅपिटल बी बरोबर महिरपी कंसात 2, कारण 2 ही संख्या अशी आहे एकटीच की ती मूळ आहे आणि शिवाय सम पण आहे. या ठिकाणी 2 अटी दिलेल्या आहेत की ती मूळसुद्धा पाहिजे आणि समसुद्धा पाहिजे. मग 1 ते 50 मध्ये ज्या मूळ संख्या आहेत त्यामध्ये फक्त 2च ही संख्या अशी आहे की जी सम आहे. मग त्यामध्ये फक्त एकच घटक येईल. तो कसा लिहिणार, बी बरोबर महिरपी कंसात 2. स्वल्पविराम द्यायची आता गरजच नाही कारण पुढे कोणताही घटक नाही, म्हणून महिरपी कंस त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. कळलं सगळ्यांना दुसरं उदाहरण? तिसरं उदाहरण बघा, सर्व ऋण पूर्णांकांचा संच. आता याला तुम्ही सी नाव द्या. सी बरोबर महिरपी कंस, ऋण पूर्णांक कोणकोणते आहेत, -1, -2, -3, पुढे डॅश डॅश असे तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. चौथं उदाहरण बघा, संगीतातील 7 मुळांचा संच. मग याला आता डी नाव द्या. डी बरोबर महिरपी कंसात 7 त्यांनी सांगितलेले आहेत. मग कोणते 7 मूळ स्वर आहेत, सा स्वल्पविराम, रे स्वल्पविराम, ग स्वल्पविराम, म, प, ध, नी. सा परत असतो पण तो येईल का, नाही, कारण आपण सुरुवातीलाच तो घेतलेला आहे. म्हणजे सा, रे, ग, म, प, ध, नी हे 7 स्वर त्या ठिकाणी येणार आहे. आणि प्रत्येक लिहिताना आपण त्याच्यामध्ये काय देणार आहोत, स्वल्पविराम देणार आहोत आणि झाल्यावरती महिरपी कंस पूर्ण करणार आहोत. तेव्हा हा पहिला प्रश्न तुम्ही सर्वजणी व्यवस्थित सोडवणार आहात. आता खाली चिन्हात जे दिलेलं आहे ते तुम्हाला शब्दात लिहायचं आहे. बघा दुसरा प्रश्न, खाली चिन्हात दिलेली विधाने शब्दात लिहा. पहिला आहे 4/3 आणि कर्व जो आहे ईचा त्या ठिकाणी तो काढलेला आहे आणि क्यू आहे. मगाशी क्यू हा कोणाचा संच आहे ते मगाशी आपण पाहिलं. तर कसं लिहिणार इथे शब्दात तुम्ही की 4/3 हा परिमेय संख्या संच क्यूचा घटक आहे, कारण क्यू हे अक्षर परिमेय संख्या संचासाठी वापरलं जातं. म्हणून कसं लिहिणार बघा, परत मी सांगते, 4/3 हा संच क्यू म्हणजेच परिमेय संख्या संचाचा घटक आहे. 4/3 हा संच क्यू परिमेय संख्या संचचा घटक आहे. पुढचं बघा, -2 हा घटक नाही कोणाचा, एनचा. एन म्हणजे कोणता संच, नैसर्गिक संख्या संच. मग -2 हा संच एन म्हणजेच नैसर्गिक संख्या संचचा घटक नाही, कारण त्याच्यामध्ये तिरपी रेष मारलेली आहे म्हणून तो त्याचा घटक नाही. बघा
वजा 2 हा संच n नैसर्गिक संख्या संचचा घटक नाही. तिसरं जे आहे ते गुणधर्म पद्धतीवर आहे, जी संच लिहिण्याची दुसरी पद्धती आहे ती अजून आपली शिकून व्हायची आहे. त्यामुळे फक्त पहिले 2च उदाहरणं तुम्ही त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. खाली त्याने दिलेलं आहे की कोणतेही 2 संच यादी पद्धतीने लिहा. आता तुम्ही या ठिकाणी आठवड्याचे 7 वार जे मगाशी आपण बघितले ते लिहू शकता यादी पद्धतीने. तसेच वर्षाचे 12 महिने बघितले ते 2 संच तुम्ही यादी पद्धतीने तिसऱ्या प्रश्नामध्ये लिहू शकता. गुणधर्म पद्धतीचं अजून आपलं शिकून व्हायचं आहे, ते आपण पुढच्या तासिकेला बघणार आहोत. त्यामुळे फक्त यादी पद्धतीने 2 संच त्या ठिकाणी लिहायचे आहेत. चौथा प्रश्न बघा आता त्या ठिकाणी, खालील संच यादी पद्धतीने लिहा. तुम्हाला सगळ्यांना हे लिहिता येणार आहेत. बघा पहिलं उदाहरण काय आहे, भारतातील सौर वर्षातील सर्व महिन्यांचा संच. आता आधी हे उदाहरण लिहायचं, त्याच्या पुढे आपण संच लिहिणार आहोत, म्हणजे त्यातील घटक लिहिणार आहोत यादी पद्धतीने. मग संचाला नाव हे कॅपिटल लेटरमध्ये द्यायचं. परत ए बरोबर नाव लिहा किंवा कोणतेही अक्षर वापरलं तरी चालेल इंग्रजी, पण कॅपिटल लेटर मात्र वापरायचं आहे नाव देताना. मग ए बरोबर मग सौर वर्षातील सर्व महिने म्हणजे आपले मराठी महिने. मग ते किती आहे ते तुम्हाला माहिती आहे. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन असे जे महिने आहेत ते सर्व त्या ठिकाणी तुम्ही लिहायचे आहेत आणि महिरपी कंस पूर्ण करायचा आहे. आणि चैत्र झालं की मग स्वल्पविराम द्यायचा, वैशाख झालं की स्वल्पविराम द्यायचा, शेवटी फाल्गुन झालं की महिरपी कंस काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. कळलं? ठीक आहे. आता दुसरं उदाहरण बघा, कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षरांचा संच. मग आता इथे बी नाव द्या या संचाला कॅपिटल. बी बरोबर महिरपी कंसात. आता बघा कोणकोणते अक्षर आलेले आहेत. सी आलेला आहे, ओ आलेला आहे, एम आलेला आहे, पी आलेला आहे, एल आलेला आहे, ई आलेला आहे, परत एम आला आहे. मग तो लिहिणार का? नाही. परत ई आलेला आहे, तो पण लिहिणार नाही. एन लिहिणार आहोत आणि टी लिहिणार आहोत. म्हणजे कसं लिहिणार? बी बरोबर सी स्वल्पविराम ओ स्वल्पविराम एम स्वल्पविराम पी स्वल्पविराम ए स्वल्पविराम ई स्वल्पविराम एन स्वल्पविराम टी असे 8 घटक त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे जे घटक पुन्हा आलेले आहेत ते आपण लिहिणार नाही, कारण ई आणि एम हे पुन्हा पुन्हा आलेले आहेत. पण त्यांनी कॉम्प्लिमेंट हा शब्द कॅपिटल लेटरमध्ये दिलेला आहे, त्यामुळे त्या संचातले घटकसुद्धा तुम्ही लिहिताना कॅपिटल लेटरमध्येच लिहायचे आहेत. त्याला बी बरोबर असं नाव द्या आणि महिरपी कंसात हे सगळे घटक स्वल्पविरामाने वेगळे करून महिरपी कंस पूर्ण करायचा आहे. पुढे आहे मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियांचा संच. मग मानवाला किती ज्ञानेंद्रिय तुम्हाला माहिती आहे? 5. ज्यांनी आपल्याला ज्ञान होतं ज्या अवयवांनी त्याला आपण ज्ञानेंद्रिय म्हणतो. मग इथं सी म्हणा या संचाला नाव. सी बरोबर महिरपी कंसात कोणकोणते आपले ज्ञानेंद्रिय आहेत? कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा. मग सी बरोबर महिरपी कंसात कान स्वल्पविराम, नाक स्वल्पविराम, डोळे स्वल्पविराम, जीभ स्वल्पविराम, त्वचा महिरपी कंस पूर्ण असे 5 घटक त्याच्यामध्ये येणार आहेत. बघा आता चौथं उदाहरण, 1 ते 20 मधील मूळ संख्यांचा संच. मगाशीच मी मूळ संख्या काय आहेत ते सांगितलेलं आहे. मग त्याच्यातली 2 ही एक येणार आहे. पुढची 3 आणि 5 सुद्धा सांगितलेली आहे. पुढच्या मूळ संख्या आता तुम्ही शोधायच्या आहेत आणि त्या ठिकाणी ते उदाहरण पूर्ण करायचं आहे. त्या संचाला नाव वाटलंच तर कॅपिटल डी बरोबर द्या. बघा 2, 3, 5, 7 एवढ्या मी सांगितल्या आहेत. 20पर्यंत बघा अजून कोणत्या मूळ संख्या येतील. मूळ संख्या म्हणजे मगाशीच सांगितलं ज्या संख्या कोणाच्याही पाड्यात येत नाहीत त्या. 20च्या आतल्या म्हणजे 19पर्यंतच तुम्हाला त्या ठिकाणी लिहायच्या आहेत. आणि शेवटचं 5वं उदाहरण आहे पृथ्वीवरील खंडांचा संच. तुम्ही भूगोलामध्ये खंड शिकलेला आहात. जर आठवत नसतील तर मी सांगते, तुम्ही ते लिहून घ्या. त्याला वाटलंच तर आता ABCD झालं. आता ई हे कॅपिटल लेटर नाव द्या संचाला. ई बरोबर महिरपी कंस. मग कोणकोणते खंड आहेत बघा मी सांगते. आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका.
म्हणजे असे किती खंड आहेत? 7 खंड आहेत, बरोबर ना? बघा परत सांगते. आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका. तर हा सगळा स्वाध्याय तुम्ही वहीमध्ये सोडवायचा आहे. त्याआधी संच म्हणजे काय ते सुद्धा, संचाची व्याख्या लिहा प्रकरण सुरू करताना. त्यानंतर यादी पद्धती संच लिहिण्याची ती सुद्धा लिहा. त्यावरचं जे उदाहरण बघितलं ते सुद्धा लिहा आणि मगच हा सराव संच 1.1 वहीमध्ये सोडवा. हा सगळा अभ्यास तुम्ही उत्तमरित्या पूर्ण करणार आहात. आज जो भाग आपण शिकला संच आणि संच लिहिण्याची यादी पद्धती, तो तुम्हा सर्वजणींना चांगला समजला असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि यामध्ये काही शंका किंवा अडचण असेल तर मला विचारायचं आहे. सर्वांनी छान अभ्यास करायचा आहे. तर आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.